पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आणि शिवसेना महिला आघाडी सावंतवाडी शहर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांच्या गर्भाशयाचा कॅन्सर विषयी जनजागृती आणि मोफत तपासणी शिबिराचं आयोजन डॉक्टर नवांगुळ यांच्या यशराज हॉस्पिटल इथं करण्यात आलं. याचे उद्घाटन प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर आणि डॉक्टर राजेश नवांगुळ यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी डॉक्टर राजेश नवांगुळ यांचा वाढदिवसही उपस्थितांनी केक कापून साजरा केला. या शिबिराला महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र पोकळे, गजानन नाटेकर, आबा केसरकर, नंदू शिरोडकर, सुजित कोरगावकर, महिला शहर प्रमुख भारती मोरे, अनारुद्दीन लोबो, माजी नगरसेविका दीपाली सावंत, शिवानी पाटेकर, सायली होडावडेकर, निलिमा चलवाडी, शर्वरी झरगळकर, नीता सावंत, महिला जिल्हाध्यक्षा शुभांगी सुकी आदी उपस्थित होते. राजेंद्रबाईंचा त्यांनी फोन केला की मला नाही म्हणणं शक्य आहे, हा एक आमचं एक प्रेम आहे. आज याचा वाढदिवस, हॉस्पिटलचा वाढदिवस या निमित्तानं आणि ठीक आहे. सरळ तर नेहमी ब्लड बँकचं सपोर्ट असतो, नेहमी असतं आणि त्याला लागलेला मळ तुम्ही तुमच्या ह्या हाताला चाटता, कधी कधी बघता म्हणजे तो मळ किती आलाय, परत नंतर ती काडी घालून बघता किती आलाय. हॅलो, थँक्यू भाई, थँक्यू. हो होय होय, सर्वायकल कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आपण घेतोय आज. आणि पॅप्समियर जे पॅथॉलॉजी टेस्ट आहे त्याच्यासाठी डॉक्टर संजय सावंत कुडाळचे पॅथॉलॉजिस्ट आहेत, ते मदतकरांनी पण अगदी आतापर्यंत सगळ्यांना पूर्ण सावंतवाडीच्या आणि पूर्ण सिंधू जिल्ह्याला दिली तशीही ती अजूनही त्यांची सेवा आपल्याला मिळतच राहणार आहे. आणि दीपकभाईंच्या मित्रमंडळाचा हा जो उपक्रम आहे त्याला आज सगळ्यांनी हजेरी लावून, सगळ्या ह्या टीम जे आहे, मला वाटतं 100 सव्वाशे बायका आहे, त्यांनी हजेरी लावून हे शिबिर यशस्वी करण्याचा जो फंड उचललेला आहे तो यशस्वीच व्हावा. आणि त्याच्यातून जनमानसाला निदान हे तरी कळेल की मला आहे किंवा नाही. मला त्रास असेल तर तो त्रास असेल तर त्याची ट्रीटमेंट आपण अर्ली स्टेजमध्ये करूया, आणि त्रास नसेल तर आपल्याला वॅक्सिन घेऊन त्याच्यातून आपण दूर राहूया त्या गोष्टीपासून, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आपल्या या ठिकाणी आजचा दिवस 22 जुलै, अनेक चांगल्या गोष्टी आजच्या दिवशी घडल्यात आणि घडत आहेत. डॉक्टर राजेश नवांगुळ यांचा आज 22 जुलैला वाढदिवस आहे. त्यांच्या रुग्णालयात पण वाढदिवस त्या ठिकाणी, आणि योगायोगाने दीपकबाईंचा वाढदिवसानिमित्त आम्ही सप्ताहाचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामुळे मेडिकल कॅम्प होते, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा विषयक अनेक उपक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं होतं. आणि त्याचा सप्ताहाचा समाप्ती उद्या होणार आहे. पण मध्ये या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गर्भाशयाच्या मुखाचं कॅन्सरचं निदान आपण करूया, त्याचा प्रस्ताव आला आणि आपल्या ठिकाणीच करूया. वाढदिवस आपण साजरा त्या निमित्ताने करू अशी आमची कल्पना झाली, आणि या ठिकाणी आज हा कार्यक्रम होत आहे. एकंदर गेले 18 तारीखपासून आपण जे कॅम्प घेतो त्याच्यामध्ये मेगा ऑर्थोपेडिक काम आहे, तर हा कॅम्प आहे. आणखी अरिहंत हॉस्पिटलचा कॅम्प आहे, तो थोडासा या मधल्या दुर्घटनेमुळे पोस्टपोन करण्यात आले. पण याच्या मागची प्रेरणा आणि संकल्पना डॉक्टर साहेबांची, आपण सर्वांनी त्यांच्या पहिल्या टाळ्या आणि आभार मानला. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ज्येष्ठ इथले डॉक्टर
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.